हे फूडीज मी आहे तुमचं सिद्धेश. स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनल द बॉम्बे शेफ सिद्धेशमध्ये. जर तुम्हाला नवीन नवीन फूड रेसिपीज खायला आणि खाऊ घालायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे द बॉम्बे शेफ सिद्धेश. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत रबडी मलाई सँडविच. त्यासाठी आपण घेतलेले आहे इथे अर्धा लिटर दूध, एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडेसे ब्रेडचे स्लाइस, थोडंसं तूप, मिक्स ड्रायफ्रूट्स आणि मावा घेतलेला आहे. तर चला तर आपण आपली रबडी बनवायला सुरू करूया. रबडी बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला आपलं दूध गरम करून घ्यायला लागेल. ते आपल्याला कमीत कमी पाऊण तास आटवत ठेवायचं आहे. आणि मी माझं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याला येणारी मलाई आपल्याला सारखी साईडून काढून घ्यायची असते. आपलं दूध थोडंसं वॉर्म झालेलं आहे. आता आपण त्यात थोडीशी आपली साखर टाकून घेऊया. आपल्याला अर्धी वाटीच साखर टाकायची कारण की आपण यात मावाही वापरणार आहोत. तर आपण आपली अर्धी वाटी साखर टाकून घेतल्यानंतर ते चांगलं परतून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर त्या मिश्रणात मी माझे ड्रायफ्रूट्स टाकणार आहेत आणि थोडीशी वेलचीची पूड टाकणार आहे. आपण त्यात आपला मावा टाकून घेणार आहोत. मी 50 ग्रामच मावा याच्यात टाकत आहे कारण की आपल्याला स्टफिंगसाठी पण 50 ग्राम हवं आहे. तर आता आपल्याला आपलं हे मिक्सर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्याला कमीत कमी पाऊण तास लागेल आटायला. हे मंद गॅसवरती आपल्याला शिजवायचं. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर आपलं दूध करपू शकतं. अशा रीतीने आपली रबडी आता रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्या साईड्सला माझ्या टोपाच्या साईडला कसे मलाई आलेले आहे जाडसर. आता आपल्याला हे कमीत कमी 1 ते 2 तास आपल्या फ्रीजमध्ये थंड करून ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण आपले ब्रेडचे सँडविचेस बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका ग्लासाची गरज आहे. आपण एका ब्रेडच्या स्लाइसवरती तो ग्लास वरती ठेवून त्याला प्रेस केलं की त्याचा बरोबर सर्कल निघतो. त्या सर्कलला अशा पद्धतीने आपण आपल्या सगळ्या ब्रेडचे सर्कल्स बनवून घेणार आहोत. तर आता आपले सगळे सर्कल्स रेडी आहेत. त्याला मी पाण्याचा एक हात लावून घेणार आहोत कारण की ते आपल्याला बंद करायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्या मध्यभागी थोडीशी माव्याची आणि ड्रायफ्रूट्सपासून बनलेली स्टफिंग फिल करून त्याच्या बाजू प्रेस करून बंद करून घेणार आहे. आणि नंतर ते असे सगळे सँडविच बनवून झाल्यानंतर त्याला आपण तुपात फ्राय करायचं आहे. शॅलो फ्राय करायचं आहे. डीप फ्राय पण करू शकता तुम्ही, पण शॅलो फ्राय केलं तरी झालं. त्याला चांगलं मंद याच्यावरती आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय करायचं आहे. आता आपलं तूप तापलेलं आहे. तर आता आपण त्यात आपले ब्रेडचे सँडविचेस फ्राय करून घेणार आहोत. तर आपण ते मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. आणि ते पुरी कशी आपण वरतून तेल ओततो तसं त्यावरती थोडंसं तेलाचा शिंपडा करायचा आहे आणि ते दोन्ही साईडून मंद आचेवरती शिजवून घ्यायचे आहेत जोपर्यंत ते गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत. तुम्ही तेलातही करू शकता, पण तुपात केल्यानंतर त्याचा एक रिच आणि चांगला फ्लेवर येतो. तुपाचा एक वेगळाच अरोमा आणि फ्लेवर येतो त्याला आणि ते अजून टेस्टी लागतात. जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेलातही करू शकता. आपले सँडविचेस ब्राऊन होत आहेत. जोपर्यंत त्याला प्रॉपर गोल्डन कलर येत ना तोपर्यंत ते तळत राहायचे. आपलं सँडविच आय गेस रेडी झालेलं आहे आता. चला तर मग आता आपण आपल्या डिशची प्लेटिंग करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला खालती थोडीशी थंड रबडी ओतून घ्यायची आहे. परतून चांगली मस्त अशी लावून घ्यायची. त्याच्यावरती आपण आपले सँडविचेस प्लेस करणार आहोत. त्याच्या आतमधला मावा चांगल्या पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आणि वरतून परत आपल्याला ती रबडी ओतून घ्यायची आहे सँडविचेसवरती, जेणेकरून ते स्वीट आणि सुंदर असे लागतील. तुम्हाला हवं तर तुम्ही पिस्त्याची पण गार्निशिंग करू शकता. तुम्हाला हवं तर थोडेसे फ्रूट्स पण याच्यावरती अजून टाकू शकता तुम्ही. त्याने आपले रबडी मलाई सँडविच रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे द बॉम्बे शेफ सिद्धेश. अँड स्टे ट्यून फॉर द मोर रेसिपी.